हॅलो एव्हरीवन, आज आपण करूया स्नेक वेव्ह ब्रेड. हा न्यू व्हेरिएशन आहे स्नेक वेव्ह ब्रेडमध्ये. तर रिदम असणार आहे डच ब्रेड, फ्रेंच ब्रेड आणि क्रॉस. हा जो सेक्शन आहे त्याला डच केला, याला सेंटरमध्येच ठेवायचं. दुसऱ्या सेक्शनला फ्रेंच करायचं. इथे ही पोझिशन भेटेल. राईट सेक्शनला क्रॉसमध्ये मूव्ह करूया. थ्रेडसोबत पण परत तोच रिदम यूज होईल, डच, राईट आणि खाली. हा डच आहे, मग राईट आणि मी इथे क्रॉस करेल. परत तेच डच, राईट आणि क्रॉस. तुम्हाला जर अशाच न्यू टेक्निक्स आणि हेअरस्टाईल शिकायच्या असतील तर माझ्या पेजला नक्की फॉलो करा.